12वा अध्याय. जय जय शुद्धे उदारे प्रसिद्धे अनावृते आनंदे वर्षतीये. विषय व्याळे मिठी दिनली पान सुटे आठी. तुझी कृपावृष्टी निर्विष होये. कवणाते ताप पोळी कैसे निवो शोकुजाळी. जरी प्रसाद कल्लोळी पुरे येसी तू. योग सुखाचे वो सोहळे सेवका दावीसी स्नेहाळे. सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीच्या अंकी हालवीसी कवतुकी. हृदय कोश पालकी पर्यंदसी. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करीसी मनपवनांची खेळणी. रिद्धी सिद्धींची बाळलेणी लेववीसी माये. 17वियेचे स्तन्य देसी अनाहताचा हल्लरुगासी. समाधिबोधे निदवीसी बुजावूनी. म्हणवनी साधका तू माऊली. पिके सारस्वत तुझे या पाऊली. या कारणे तुझी साऊली न संडी मी. अवो सद्गुरुची दिठी तुझे कारुण्य जे या अधिष्ठी. तो सकळ विद्येची सृष्टी धात्रा होये. म्हणोनी अंबे श्रीमंते निजजन कल्पलते. आज्ञा दे शीघ्र माते निरूपणी. नवरसा भरवी सागर करवी उचित पदांचे आगर. माये भावार्थाचे गिरीवर निफजवी. साहित्य सोने याचिया खाणी उघडवी देशीयेचिया अक्षोणी. विवेकवल्लीचिया लावणी हो देई सैंघ. संवाद फळनिधाने प्रमेयांची उद्याने. लावी म्हणे गहने निरंतर. पाखंडाचे दरकुटे मोडी वाग्वाद अभाटे. कुतर्काची दुष्टे सावजे फेडी. श्रीकृष्ण गुणी वो माते सर्वत्र करी सरते. राणीवे बैसवी श्रोते श्रवणाचिये. मराठीयेचिये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. घेणे देणे सुखचिवेरी हो देई जगा. तू आपुले निस्नेह पल्लवे माते पांगुरवीसी सदैवे. तरी आताची हे आघवे निर्मीन मी. ये विनवणी ये साठी अवलोकिले गुरुदृष्टी. म्हणे गीतार्थेसी उठी न बोल बहु. तेथ जी जी महाप्रसादू म्हणोनी सविया जाला आनंदू. आता निरूपीन प्रबंधू अवधारी जोजी. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते. ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. तरी सकळ वीराधिराजू तो सोमवंशी विजयध्वजू. बोलता जाला आत्मजू पांडुचा तो. कृष्णा ते म्हणे अवधारिले आपण विश्वरूप दाविले. ते नवल म्हणोनी बिहाले चित्त माझे. आणि मज कृष्णमूर्तीची सवे एया लागी सोये धरिली जीवे. तव नको म्हणोनी देवे वारिले माते. तरी व्यक्त आणि अव्यक्त तुची एक निभ्रांत. भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे. या दोन्ही जी वाटा तू ते टाकावे अवैकुंठा. व्यक्ता व्यक्ताच्या दारवठा रिगिजे जेथ. पैजे वाणी सेरा तुका तेची वेगळे या वाला एका. म्हणोनी एकदेशी व्यापका
सरिसाची पाडू. अमृताच्या सागरी जे लाभे सामर्थ्याची थोरी, तेची दे अमृत लहरी चुळी घेता. हे किर माझ्या चित्ती प्रतीती आथिजी निरुती, वरी पुसणे योगपती एयाची लागी. जे देवा तुम्ही नावेक अंगीकारिले व्यापक, ते साचकी कवतिक हे जाणावे मिया. तरी तू जेया लागी सुवर्म, तुची जेयाचे परम. भक्तीसी तू मनोधर्म विकूनी घातला. इत्यादी सर्वी परी जे भक्त तू ते हरी, बांधवनिया जिव्हारी उपासिती. आणि प्रणवा पहिलीकडे वैखरी येसी जे कानडे, काहीसे याही जे सांघडे नव्हे वस्तू. ते अक्षर जी अव्यक्त निर्दोष देशरहित, सोहम भावे उपासित ज्ञानी ये जे. ते या आणि भक्ता येर ये राजी अनंता, कवणे योग तत्वता जाणितला सांघे. एया किरीटीचे या बोला, तो विश्वव्यापकू तोषला. म्हणे प्रश्नुपै भला जाणसी करू. श्री भगवान उवाच मय्या वेश्य मनो ये मान, नित्ययुक्ता उपासते. श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमा मताः. तरी अस्तगिरीच्या उपकंठी रिगाले रविबिंबा पाठी, रश्मिजाळ जैसे किरीटी संचरती. परिटाकले याही सागरू, मागीलही यावा अनिवारू. तिये गंगे ऐसा पडी भरू प्रेम भावा. तैसे सर्वेंद्रिय सहित मज माझी सोनी चित्त. राती दिवो न म्हणत उपासी तिजे. वर्षा काळी सरिता जैसी चढो लागे पांडुसुता, तैसी नीच नवी भजता श्रद्धा दिसे. या परी जे मद्भक्त आपण पे मज देत, ते मी योगयुक्त परम मानी. ये त्वक्षरम निर्देश्य मव्यक्तं पर्युपासते. सर्वत्र गमचिंत्यंच कूटस्थमचलं ध्रुवम्. आणि येरतेही पांडवा जे आरूढवनी सोहम भावा. झोंबती निरवेवा अक्षरासी. जेथ मनाची नखी न लगे, बुद्धीची दिठी नरिगे. ते इंद्रिया किरजोगे होईल काही. जे ध्यानाही कुवाडे, म्हणोनी केही न सपडे. कवणा युक्ती माझी वडे नो हे कही. जे या सर्वत्र सर्वपणे सर्वी काळी सम असणे. जे हे पाहुनी चिंतवणे हिंपुटी झाले. जे होये ना जाये, जे नाही ना आहे. ऐसे म्हणोनी उपाये उपजतीची ना. जे चले ना टळे, जे सरे ना मेळे. ते आपुले निचबळे आंगविले. संयमेंद्रिय ग्रामौ सर्वत्र समबुद्धयः. ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. वैराग्य महापावके जाळून विषयांची कंटके. आधपली पीतवके इंद्रिये धरिली. मग संयमाची धाटी सूनी मुरडिली पालवटी. इंद्रिये कोंडियली कपाटी हृदयाच्या. अपानियेचे या कवाडा लावून आसन मुद्रा सुहाडा. मग मूळ बंधाचा हुडा पानासिला. आशेचे लामते तोडिले, अधैर्याचे कडे सांडिले. निद्रेचे निबिड शोधिले कालवखे. मग वज्राग्नीच्या ज्वाळी अपराधातूंची होळी. करून व्यामोहाच्या शिसाळी पूजिली यंत्रे. मग कुंडलिनीयेचा टेंभा आधारी करून उभा.
ते या चोजवली प्रभा निमथा वेरी. नवद्वाराचे या चौचकी बाणवनी संयतीच्या आडवंकी. मग उघडली खिडकी ककारांतीची, तेथ प्राणशक्तीच्या मुडे प्रहारोनी संकल्प मेढे. मनोमहिषाचे निमुंडे दिनली बळी. चंद्रसूर्याची बुझावणी अनाहताची सुडावणी. करून 17 पाणी बळियाविले. मध्यमा मध्यविवरे तेणे कोरिवे दादरे. मग टाकिले चवरे ब्रह्मरंध्राचे. वरी मकारांत सोपान ते सांडुनिया गहन. काखे सुनी गगन भरले ब्रह्मी. ऐसे निजे समबुद्धी पावावे या सोहम सिद्धी. आंगवीती निरवधी योग दुर्गे. आपुलिया साठो वाटी शून्येसी घातली आठी. देही मातेची किरीटी पावती गा. क्लेशोधिकतरस्तेषा मव्यक्ता सक्तचेतसाम. अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. वाचून योगाचे निबळे अधिक काही मिळे. ऐसे नाही आगळे कष्टचितेया. जिही सकल भूतांच्या हिती निरालंबी अव्यगती. पसरलिया आसक्ती भक्ती विण. ते या महेंद्रादी पदे करिता ती वाट बंदे. आणि रिद्धी सिद्धी द्वंद्वे पडो निठाती. कामक्रोधांचे विलाग उठावती अनेग. आणि शून्येसी अंग जुझवावे की. तहाने तहान पियावी आणि भुके भूक चिखावी. अहोरात्री मवावी वावे वारा. उन्निदेयाचे पहुडणे निरोधाचे वेल्हावणे. झाडेसी साजणे चालावे गा. शीतची वेढावे उष्ण पांघुरावे. वृष्टीच्या असावे घरा आतू. किंबहुना पांडवा अग्निप्रवेशो नीच नवा. जो भातारे विण करावा तो हा योगो. एथ स्वामीचे काज ना बापिके व्याज. परियमेसी जूझ नीच नवे. ऐसे मृत्यू हो नितिख का घोटे जळते विख. डोंगर गिळता मुख न फटे काही. म्हणोनी योगाची वाटा जे निघाले गा सुभटा. ते या दुःखाचा चिवाटा भागा आला. पाहे पा लोखंडाचे चणे जय बोचरा पडती खाणे. ते पोट भरणे की प्राणे शुद्धी म्हणो. म्हणोनी समुद्रुबाही तरणे आथी कही. का गगना माझी पायी खेळी जत असे. की वळघले या थाटी आंगीन लगता काठी. शौर्याची पावटी का होएगा. एया लागी पांगुळा हेवा नवे वायुसी पांडवा. देवी देहवंता जीवा अव्यक्ती गती. ऐसाही जरी दिवसा बांधवनिया आकाशा. झोंबती ते तरी क्लेशा पात्र होती. येतु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्पराः. अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते. म्हणोनी येरते पार्था नेणतीची हे व्यवस्था. जे का भक्तिपंथा ओटंगले. कर्मेंद्रिये सुखे करीती कर्मे अशेखे. जी एका वर्णविशेखे भागा आली. विधिते पाळीत निषेधा गाळीत. मज देऊनी जाळीत कर्मफळे. ऐसिया परी पाही अर्जुना माझ्या ठाई. संन्यसूनी नाही करीती कर्मे. आणि कही जे जे सर्व काही मानसिक भाव. ते या मी वाचूनी धाव आणवती नाही. ऐसे जे मतपर
उपासी ती निरंतर, ध्यान मिसे तेही घर माझे झाले, जेयाचिया आवडी केली मजसी कुळवाडी, भोगमोक्ष बापुडी त्यजिली कुळे, ऐसे अनन्य गतियोगे विकले जीवे मने आंगे, ते याचे काही एक सांगे जे मी न करी, तेषामहो समुद्धरता मृत्यू संसार सागरात, भवामि न चिरात पार्थ मय्या वेशित चेतसाम, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या ये उदरा, तो तिये सोयरा केतुलापा, तेवी मी अनन्या तेया जैसे असती तैसे या, कळीकाळ नोकुनिया घेतला पाटा, एरवी तरी माझे या भक्ता आणि संसाराची चिंता, काही समर्थाची कांता दैन्य भाकी, तैसे ते जगी माझे कलत्र हे जाणीजे, काहीसे नाही मी न लजे ते याचेनी, जन्म मृत्यूच्या लाटी झळंबली हे सृष्टी, ते देखोनी या पोटी पायरी गती, एया भवसिंधूचे निमाजे कवणासी पाधाकून उपजे, येथकी रझने माझे भीतील हान, म्हणोनी गा पांडवा मूर्तीचा मेळावा, करुनिया गावा धावतू आला, सडे जे देखिले ते ध्यान कासे लाविले, परिग्रही गा घातले क्रियातरिया, नामाचे सहस्रवेरी नावाडिया अवधारी, सज्जुनिया संसार सागरी तारू झाला, एकासी प्रेमाची पेटी बांधली एकाच्या पोटी, मग निर्णिले तटी सायुज्याच्या, परिभक्तीचे निनावे चतुष्पदादी आघवे, वैकुंठीची राणीवे सरते केले, म्हणोनी गा भक्ता नाही एकी चिंता, ते याते समुद्धरिता आथी मी सदा, आणि जे दवाचिकी भक्ती मज दिनली चित्तवृत्ती, तेव्हाची मज सूती ते यांच्या नाटी, मय्येव मन आदत्स्व मयि बुद्धिन्निवेशय, निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वन्न संशयः, एया कारणे भक्तराया हा मंत्रु धनंजया, सिकिजे गाजे एया मार्गा भजिजे, तरी मानस हे एक माझ्या स्वरूपी ऋत्तिक, करू निघाली निष्टंक बुद्धी हे, ये दोन्ही सरिसी मज माझी प्रेमेसी, रिगाली तरी चिपावसी माते तुगा, जरी मन बुद्धी इही घर केले माझ्या ठाई, तरी सांगे मज काही तू ऐसे उरे, म्हणोनी दिवा पालवे सवेची तेज मालवे, कारवी बिंबा सवे प्रकाश जाये, उचलले या प्राणा सरिसी इंद्रिये ही निगती आपैसी, तैसा मनोबुद्धी पासी अहंकारुये, म्हणोनी माझ्या स्वरूपी मनबुद्धी हे निक्षेपी, एतुलेनी सर्वव्यापी मीची होसी, एया बोला काही अनारिसे नाही, आपुली आण पाही वातु असे मी, अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम्, अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय, अथवा गाहे चित्त मन बुद्धी सहित, माझे या हाती अचुंबित न शकसी देवो, तरी गाये तुके करी आठा पहारा भीतरी, एक निमिष भरी दे तु जाये, मग जे का निमिख देखैल माझे सुख, ते तुले अरोचक घेईल विषयी, जैसा शरत काळुरिगे आणि सरिता वो हटो लागे, तैसे चित्त काढैल वेगे प्रपंचवनी,
की पुनिवे हुनी जैसे शशिबिंब दिसे दिसे हारपत अवसे नाहीची होये तैसे भोगातून निगता चित्त मज माझी रिगता हळू हळू पांडुसुता नाहीची होईल अगा अभ्यास योग म्हणजे तो हा एकूच जाणिजे येणे काही न पविजे ऐसे नाही पै याचे निबळे एकागती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी विषकी आहारी पडे समुद्री की वाट जोडे एकी वाघ ब्रह्म घोकडे अभ्यासे केले म्हणून अभ्यासा काही सर्वथा दुष्कर नाही एया लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि का अभ्यासाही लागी कसु नाही तुझे या आंगी तरी आहासी जिया भंगी तियाची अस इंद्रियेन कोंडी भोगातेन तोडी अभिमानहीन संडी स्वजातीचा कुळधर्म चाळी विधिनिषेध पाळी सुखे तुझ सरळी दिनली असे परी मने वाचा देहे जैसा जो व्यापार होये तो मी करीतू आहे ऐसे न म्हण करणे वा न करणे हे आघवे तोच जाणे विश्व चलिजत असे जेणे परमात्मेनी उणे या पुरे याचे काही उरोने दी आपुल्या ठाई संजातची करून घेई जीवित हे माळये जे उते नेले ते उते निवांतची गेले ते या पाणिया ऐसे केले नाठवे हे एरवी तरी सुभटा उजुका अवाटा रथुकाई खटपटा करीतू असे म्हणून प्रवृत्ती निवृत्ती ये माझी नेघे पामती अखंड चित्तवृत्ती आठवी माते आणि जे जे कर्म निफजे ते थोडे बहुन म्हणजे निवांतची अर्पिजे माझ्या ठाई ऐसिया मद्भावना तनुत्यागी अर्जुना तू सायुज्य सदना माझे या येसी अथे तदप्य शक्तोसी कर्तुम मद्योगमाश्रितः सर्व कर्मफल त्यागन ततः कुर्यतात्मवान ना तरी हेही तुझ नेदवे कर्म मज तरी गा तू माते बुझ पांडुकुमरा बुद्धीची पाठी पोटी कर्मा आधी का सेवटी माते बांधणे किरीटी दुआड जरी तरी हेही अडी असो सांडी माझाही अतिसो परिसंयती सीवसो बुद्धी तुझी अगा वृक्ष कावेली लोटती फळे आली तैसी सांडी निफनली कर्मे सिद्धे परिमाते मनी धरावे मज उद्देशे करावे हे काहीच नको आगवे जाऊ दे शून्य खडकी जैसे वर्षले का आगी माझी पेरिले कर्ममानी देखिले स्वप्न जैसे अगा आत्मजेचे या विखी जीव जैसा निरभिलाखी तैसा कर्मी अशेखी निष्काम होये वन्नीची ज्वाळा जैसी वाया जाये आकाशी क्रिया जिरो दे तैसी शून्या माझी अर्जुना हा फल त्यागू आवडे कीर असलगू परियोगा माझी योगू दुरेचा हा येणे फळ त्यागे सांडे ते कर्म न विरुडे एकेच वेळे झाडे वांझे जैसी तैसे येणेची शरीरे शरीरा येणेची सरे किंबहुना येर झारे चिरा पडे श्रेयो हि ज्ञानमभ्यासाच ज्ञानात ध्यानो विशिष्यते ध्यानात कर्मफल त्यागस त्यागात शांतिरनंतरम पै अभ्यासाच्या पाउटी टाकीजे ज्ञान किरीटी ज्ञाने येई जे भेटी
ध्यानाची. मग ध्यानासी खेव देती आगवेची भाव, तेव्हा कर्म जात सर्व दूरी ठाके. कर्म जेथ दुरावे तेथ फळ त्याग संभवे, त्यागातव आंगवे शांती सकळा. म्हणून पावावे या शांती, हाची क्रम सुभद्रापती. अभ्यासूची प्रस्तुती कारण येथ, अभ्यासाहुनी गहन पार्था मग ते ज्ञान. ज्ञानापासवनी ध्यान विशेषिजे, मग कर्मफल त्यागू तो ध्यानापासवनी चांगू. ते याहुनी भोगू शांती सुखाचा. ऐसिया पाय वाटा इही पेणी सुभटा, शांतीचा माझी वटा टाकिला जेणे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच, निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी. जो सर्वभूतांच्या ठाई द्वेषाते नेणेची कही, ते या आप परू नाही चैतन्या जैसे. उत्तमाते धरिजे का अधमाते अवेरिजे, हे काहीची नेणिजे वसुधा जेवी. का रायाचे देह पाळू रंकाचे परवते गाळू, हे न म्हणेची कृपाळू प्राणुपैगा. का गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष हो उनी मारू, ऐसे नेणेची गा करू तोय जैसे. घरीच्या उजियेडू करावा पारखे या अंधारू होआवा, हे न म्हणेची पांडवा दीपू जैसा. ऐसी सर्वभूत मात्री एकपणे जे या मैत्री, तो कृपेची जगाधात्री आपण पाजो. आणि मी हे भाषणेणे माझे काहीची न म्हणे, सुख दुःख जाणणे नाही जेया. तेवीची क्षमे लागी पृथ्वीचा पाडू अंगी, आणि संतोषा उत्संगी दिनले घर. संतुष्ट सततं योगी यतात्मा दृढ निश्चयः, मय्यर्पित मनो बुद्धिर यो मद्भक्तः मे प्रियः. वार्षिये विणसागरू जळे जैसा का निर्भरू, तैसा निरुपचारू गभीरू संतोषी आजो. वाऊनी आपुली आण धरी जो अंतःकरण, निश्चयासी साचपण जेयाचेनी. जीव परमात्मा दोन्ही बैठले एके आसनी, जेयाच्या हृदय भुवनी विराजती. ऐसिया योग समृद्धी होऊनी जो निरवधी, अर्पी मनोबुद्धी माझ्या ठाई. आतु बाहिरी हा योगू निर्वाळले याही चांगू, तरी माझा अनुरागू सप्रेमे जेया. अर्जुना गातो भक्तू तोची गा योग युक्तू, तो वल्लभा मी कांतू ऐसा पढिये. हे ना तो आवडे जीवाचे निपाडे, हेही एथ थोडे रूप करणे. तरी पढियंते याची कहाणी, हे तव भुलीची भारणी. ये तव नव्हे बोलणी परी बोलवी. म्हणोनी गा आम्हा वेगा आली उपमा, एरवी काही प्रेमा अनुवादुसरे. आता असो हे किरीटी प्रियाची या गोठी, दुणा था उठी आवडी गा. ते याही वरी विपाये प्रेमळू संवादिया होये, मग तिये गोडिये आहे कांटाळे गा. म्हणोनी गा पांडुसुता तूच प्रियू आणि श्रोता, वरी प्रियाची वार्ता प्रसंगे आली. तरी आता किती बोलो भले या सुखा मीनलो, ऐसे म्हणत खेवी डोलो लागला देवो. यस्मानो द्विजते लोको लोकानो द्विजते चयः, हर्षामर्ष भयोद्वेगैर मुक्तो यस्स च मे प्रियः. मग म्हणे जाण ते याचे लक्षण, जे यामी अंतःकरण बैसो घाली. तरी सिंधूचे निमाजे जळचरा भेनुपजे,
आणि जळचरी नुबगीजे सिंधू जेवी. तेवी उन्मत्ते येणे जगे, जेयासी खंती न लगे. आणि जेयाचे नियांगे नसिणे लोकू. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवेवा, तैसा उबगे ना जीवा जीवपणे जो. जगची देह झाले म्हणोनी प्रिया प्रिय गेले, हर्ष अमर्ष ठेले दुजे नवीण. ऐसा जो द्वंद्व मुक्तू भयोद्वेग रहितू, एयाही वरी भक्तू माझ्या ठाई. तरी ते याचा मज मोह, काय सांगो तो पडियावो. हे असो जीवे जीवो माझे नितो, जो निजानंदे धाला परिणाम आयुष्या आला. आणि पूर्णते झाला वल्लभो जो. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः, सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः. जेयाच्या ठाई पांडवा अपेक्षे नाही रिगावा, सुखासी चढावा जेयाचे असणे. अगा मोक्ष दे उनी उदार, काशी होये किर सधर. परिवेचावे लागे शरीर तिये गावी. गंगा शुची होये पापताप जाये, परितेथ आहे बुडणे एक. हिमवंती दोष जाये, परिजीवितासी हानी आहे. तैसे शुचित्व हे नव्हे सज्जनाचे. खोलिये पारू नेणिजे, तरी संती न बुडिजे. वरी रोकडाची लाहिजे, न मरता मोक्षो. संताचे निआंग लगे, पापाते जिणणे गंगे. ते याचे निसंगे शुचित्व कैसे. म्हणोनी असे जो ऐसा, शुचित्वे तीर्था कुवासा. जेणे लंघविले दिशा मनोमळ, आत बाहिरी चोखाळू. सूर्य जैसा उजाळू, आणि तत्वार्थीचा पायाळू देखणा जो. व्यापक आणि उदास जैसे कोंदले आकाश, तैसे जेयाचे मानस सर्वगत. संसार व्यथे फिटला, जो नैराश्ये विनटला. व्याधा हातोनी सुटला विहंगु जैसा. तैसा सततू जो स्वसुखे, कवणीट वचने दखे. नेणिजे गतायुखे लज्जा जैसी. आणि कर्मारंभा लागी, जेया अहंकृती नाही आंगी. जैसा निरिंधन आगी विझवनी जाये, तैसा उपशमुची भागा. जेयासी आला पैगा, मोक्ष तेयाच्या आंगा लिहिला असे. अर्जुना हा ठावो वेरी, सोहम भावे सरोवरी. तो द्वैताच्या पैली तीरी, निगो सरला. की भक्ती सुखा लागी, आपणची दो भागी. वाटून या आंगी सेवकै बाणी. येरा नाव मी ठेवी, मग भजती वो जबरवी. न भजते या दावी योगी याजो. ते याचे आम्हा व्यसन, आमुचे तोची निधान. किंबहुना समाधान तो मिळे तई. ते या लागी मज रूपा येणे, ते याचे निमज एथ असणे. ते या लोण कीजे जीवे प्राणे, ऐसा पडिये. यो न रुष्यति न द्वेष्टी, न शोचति न कांक्षति. शुभाशुभ परित्यागी, भक्तिमान्य समे प्रियः. जो आत्मलाभा सारिखे, गोमटे आणिक ने दखे. म्हणोनी भोग विशेषे हरिखे जेना. आपणची विश्व झाला, तरी भेदभावो गेला. म्हणोनी द्वेषु ही ठेला, जे या पुरुषा. पै आपुले जे साचे, ते कल्पांती ही नवेचे. हे जाणो निगताचे, न शोची जो. आणि जे या परवते काही, ते आपणची आपुल्या ठाई. झाला येया लागी जो काही, आकांक्षीना.
वो खटे का गोमटे, हे काही चिते या नुमटे, राती दिवो न घटे सूर्या जेवी. ऐसा बोधुची केवळू, होऊनी असे निश्चळू, येयाही वरी भजनशीळू माझ्या ठाई. तरी ते या ऐसे दुसरे, आम्हा पडियंते सोयरे. नाही गा साचो कारे तुझी आण, समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः. शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः. पार्था जेयाचे या ठाई, वैषम्याची परी नाही. रिपुमित्रा दोही सरिसा पाडू, जो खांडावे या घावो घाली. आणि लावणी जेणे केली, ते या दोघा एकीच सावली. वृक्षुदे जैसा ना तरी इक्षुदंडू, पाळीते या गोडू, गाळीते या पाडू तोच धरी. अरिमित्री तैसा, जेया भावो ऐसा. मानापमानी सरिसा होत जाये. साही ऋतू समान, जैसे काहे गगन. तैसे एकची मान, शीतोष्णी जया. दक्षिणोत्तर मारुता, मेरु जैसा पांडुसुता. तैसा सुख दुःखा प्राप्ता, मध्यस्थु जो. माधुर्ये हे चंद्रिका, सरसी राया रंका. तैसा जो सकळिका, भूता समू. आघवे या जगा एक, सेव्य जैसे उदक. तैसे जेया ते लोक, आकांक्षेती. जो सबाह्य संगू, सांडुनिया निलागू. एकाकी असंगू, आंगी सोनी. तुल्य निंदा स्तुतिर्मौनी, संतुष्टो येन केनचित. अनिकेत स्थिरमतिर्, भक्तिमान मे प्रियो नरः. जो निंदे ते नेघे, स्तुती ते न श्लाघे. आकाशा न लगे, लेपु जैसा. तैसा निंदे आणि स्तुती, मानु करी एकी पांती. विचरे प्राण प्रवृत्ती, जनी मौनी. साच लटिके दोन्ही, न बोले जाला मौनी. जे भोगिता उन्मनी, आरायेना. जो यथा लाभे संतोखे, अलाभेही न पारुखे. पाऊसे विण न सुके, समुद्र जैसा. आणि वायुसी एके ठाई, बिढार जैसे नाही. तैसा न धरी केही, आश्रयो जोगा. आघवीची आकाश स्थिती, जेवी वायुसी नित्यवस्ती. देवी जगची विश्रांती, स्थान जेया. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जेयाची स्थिर. किंबहुना चराचर आपण झाला. एयाही वरी पार्था, माझ्या भजनी आस्था. तरी ते या ते मी माथा मुकुट करी. उत्तमासी मस्तक, खालविजे काई कौतुक. परिमानू करी तिलोक, पायवणिया. तरी श्रद्धा वस्तू आदरू, करिता जाणीजे प्रकारू. जरी होये श्री गुरु, जासव निळू. परी हे असो आता, महेशा ते वानिता. आत्मस्तुती करिता, संचारू असे. एया लागी हे नोहे, म्हणितले रमा नाहे. अर्जुना मी सिरी वाहे, ते या ते गा. जो पुरुषार्थ सिद्धी चौथी, घेऊनी आपुले या हाती. रिगाला भक्तिपंथी, जगा देत. कैवल्याचा अधिकारी, मोक्षाची सोडी बांधी करी. की जळाची या परी, तळवटू घे. म्हणोनी तो गा नमस्कारू, ते या माथा मुकुट करू. ते याचे टाक धरू, कंठी आम्ही. ते याच्या गुणांची लेणी, लेऊ आपुलिये वाणी. ते याची कीर्ती श्रवणी, ऐको आम्ही. तो पहावे या जय डोहाळे, ते मज अचक्षुसी डोळे. हातीचे लीला कमळे, पूजी ते या.
दोवरी इया दोनी भुजा आलो घेऊनी, आलिंगावे या लागवनी तेयाचे अंग, तेया संगाचे निसुरवाडे, आम्हा विदेहा देह धरणे घडे, किंबहुना तो मज आवडे निरुपमू, तेणेसी आम्हा मैत्र एथ कायसे चित्र, परितेयाचेही चरित्र आशंसी तिजे, तेही प्राणा परवते आवडती निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसीती, एतु धर्म्यामृतमिदै यथोक्तं पर्युपासते, श्रद्धाना मत्परमा भक्तास्ते तीव मे प्रियाः। जे हे तुझ साध्यंत सांगितले प्रस्तुत, भक्तियोग सम्मत योग रूप, जे मी पती करी कामानी शिरसाधरी, एवढी हे थोरी जिये स्थिती, ते हे गा गोठी रम्या अमृतधारा धर्म्या, करीती प्रतीती गम्या आई कौनिजे, परिनिरोपिली जैसी तैसीची सूती मानसी, मग सुक्षेत्री जैसी पेरणी झाली, तैसे श्रद्धेचे नि आदरे जेयांचे या ठाई विस्तरे, जीवी जेया थावरे अनुष्ठिता, परिमाते परम करूनी ये अर्थी प्रेम धरूनी, हेची सर्वस्व मानूनी घेती जे पै, पार्थागा इये जगी ते भक्त तेची योगी, उत्कंठा ते या लागी सदा मज, ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र, भक्ती कथेसी मैत्र जे या पुरुषा, आम्ही करू ते याचे ध्यान, ते आमुचे देवतार्चन, ते वाचूनी न आन गोमटे मनो, पै ते या प्रेमळांची आवार्ता, जे अनुमोदिती पांडुसुता, ते देखो प्रेम देवता आपुली आम्ही, ऐसे निजजनानंदे तेणे जगदादिकंदे, बोलिले श्री मुकुंदे संजयो म्हणे, राया जो निज निर्मळू निष्कलू लोक कृपाळू, शरणागता स्नेहाळू शरण्य जो, धर्म कीर्ती धवळू अबाध दातृत्वे सरळू, अतुल बळे प्रबळू बळी बंधनू, जो सुरसाह्यशीळू लोकलालन लीळू, प्रणत प्रतिपाळू खेळू जयाचा, जो भक्तजनवत्सलू प्रेम भजन प्रांजळू, सत्य सेतु सरळू कलानिधी, तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजवाचा, सांगे की ये हृदैवाचा ऐकी तू असे, आता ये यावरी निरूपती परी, संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राते, आता हे चिरसाळ कथा मराठिया प्रतीती पंथा, आणि जैलते आस्था अवधारिजे, ज्ञानदेवो म्हणे तुम्ही संत ओळगावे तिमी, हे पडविलाजी स्वामी निवृत्तीनाथे। हरिः ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम 12 अध्यायः।